युथ ऑफ GSB री GSB सेवा मंडळाचे 68th गणेशोत्सव सेलिब्रेशन्स तुम्ही पळयता आसची काली तुमकां दर्ल मनशाल एक सेक्युरिटी टीम दाखयला हांगा भितर आयले सदाक तिनी एक डिविजन केला भितर येवच्याक त्या एक टाईट सेक्युरिटी म्हणका हांगेले संगीता कामत तांणी उलयतात सगळे तुमगे टीमा पर जावन संगीत मागीर कशी हांगा तुम्ही मॅनेज करताची कसल सेव करताची. जय गुरु गणेश मिगेल नाव संगीता कामत आणि मिगेल टीमान तू आम्ही बायल मंच दाल मंच सांचेडू लेगून होडते पुरा जण आमी टीम फॉलो करून आम्ही लाईन ऑफ ॲक्शन फॉलो करता ती आमगेल जो टीम असं लीड करता ती मिस्टर प्रशांत पुराणिक म्हणून तांगेल इन्स्ट्रक्शनारी प्लस हांगा आउटसोर्स केलेले जे कसं म्हणतात हांगेल आउटसोर्स केलेले जे असता ती तांगेल ओटू आम्ही टीम करून कशी आम्ही लाईन ऑफ ॲक्शन करता की गर्दी असतना रश असतना जावं क्राऊड ऊन असतना VIP लायना दाखवून कशी तांकां सोडका की VIP सेक्शन और अदर जनरल लायन कशी आमी सोडका की तशें आमी ॲक्शन फॉलो करून जाणाक डेवोटीजांक पुरा जाणाक देवाल दर्शन करयतात ती. मस्त धन्यवाद युथ ऑफ GSB उलयले खातीर पुरो जाणां धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. थँक्यू.